शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी आणि RPI महायुतीचे उमेदवार निलेश राणे हे कुडाळ मतदारसंघातून सर्व आतापर्यंतचे रेकॉर्ड तोडून विजयी होतील निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून विरोधक सातत्यानं आमचे उमेदवार डॉक्टर निलेशजी राणे साहेब आणि या जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे भाग्यविधाते नारायणराव राणे साहेब यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात। याचाच अर्थ विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे। निलेश राणे महायुतीचे उमेदवार म्हणून सातत्यानं विकासाचं विजन ठेवतात, परंतु गेली 10 वर्ष कुडाळ मालवण मतदारसंघात जनतेला अपेक्षित असणारा विकास झाला नाही आणि त्यामुळेच नव्या आशेनं या भागातील जनता निलेश राणेंकडे पाहत आहे आणि त्यामुळे आमचा विजय हा नेतृत्वपूर्ण नाही तर ऐतिहासिक होणार। खरं म्हणजे निलेश राणे हे एकमेव 288 मतदारसंघात एकमेव उदाहरण आहे की या मतदारसंघात महायुतीकडून निलेश राणे यांच्या व्यतिरिक्त एकाही उमेदवारानं मागणी केली नव्हती। याचाच अर्थ निलेश राणे हे आम्हा सर्वांना उमेदवार म्हणून आवश्यक होते, हवे होते। जनतेच्या कल्याणासाठी निलेश राणेंसारखा उमेदवार आवश्यक आहे याबाबतचं युतीतील महायुतीतील सर्व पक्षांचं एकमत झालेलं होतं आणि त्यामुळे विरोधकांना पोटशूळ उठला। आजही मी सांगू इच्छितो की 1990 साली नारायणराव राणे साहेब या जिल्ह्यात आल्यापासून या जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळाली। या जिल्ह्याला ते मुख्यमंत्री झाल्यानंतर एक नवी ओळख मिळाली। पर्यटन जिल्हा झाल्यापासून एक नवीन विकासाचं आणि रोजगाराचं साधन निर्माण झालं आणि त्यामुळेच मला आठवतं 2009 मध्ये आम्ही जी काही आज मंडळी फाटाफुटीतून इतर गेलेली सर्व मंडळी एकत्र होतो त्यावेळी निलेश राणे साहेबांनी खासदारकीला उभं राहावं असंच आमच्या सर्वांचा आग्रह होता आणि आमच्या आग्रहास्तव त्यावेळी सुद्धा निलेश राणे साहेब निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्याबरोबर 15 वर्षानंतर सुद्धा पुन्हा तीच परिस्थिती आलेली आहे। निलेश राणे साहेबांना आग्रह धरल्यानंतर त्यांनी या मतदारसंघात जे काही मंडळी कार्यरत होती, मग ते दत्ता सामंत असतील, रणजित देसाई असतील, त्यांना स्पष्टपणे विचारलेलं होतं की तुम्ही आग्रही आहात का, इच्छुक आहात का, परंतु सगळ्यांच्या एकमुखानं निलेश राणे साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला मिळावं असा आवाज ऐकल्यानंतर निलेश राणे साहेबांनी निव्वळ आमच्या सर्वांच्या हितासाठी आणि मतदारसंघाच्या विकासासाठी उमेदवारी स्वीकारली आणि त्यामुळेच
शिवसेनेला हा मतदार संघ सोडल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पक्षाचे ते नेते असताना त्यांना उमेदवारी मिळाली हे त्याचं धोतर आहे. आणि त्यामुळे गेली 10 वर्ष जी मंडळी विकास करू शकली नाही, कुडाळ मतदारसंघाला आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा देऊ शकली नाही, ती मंडळी विकासाचं राजकारण न करता निव्वळ राणे साहेबांवर टीका करून विजय मिळवण्याचं हेतू बाळगतात. यामध्येच त्यांच्या पराभवाची भीती दिसून येते. आजही कुडाळ मतदारसंघामधील जो काही शाश्वत विकास असेल, कुडाळमधील महिला रुग्णालय असेल, कुडाळमधील क्रीडांगण असेल, त्यांनी उभारलेलं मेडिकल कॉलेज असेल किंवा टाळंबासाठी त्यांनी केलेला प्रयत्न असेल, यासारखे प्रयत्न आणि विकासाची कामं ही निव्वळ राणे साहेबांच्याच माध्यमातून झाली, हेही सत्य आहे. आणि त्यामुळे लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी नारायणराव राणे साहेब आणि निलेश राणे साहेब यांना टार्गेट केलं जातं. परंतु या भागातील जनता सुज्ञ आहे. मला आजही आठवतं की 1995 साली याच कुडाळ तालुक्यातील सोनवडे आणि घोडगे परिसरात पिण्याच्या पाण्यासाठी बुडक्या विहिरीची व्यवस्था केली जात होती. बुडकी विहीर म्हणजे नदी पात्रात रात्री खड्डा खणायचा आणि त्या खड्ड्यातलं पाणी सकाळी वापरायचं आणि त्यासाठी निधी दिला जात होता. आज जिल्ह्यातल्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली आहे. त्याची पायाभरणी राणे साहेबांनी केली. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मला आठवतं की सिंधुदुर्ग हा कोल्हापूरपेक्षा क्षेत्रफळानं कितीतरी लहान जिल्हा असून कोल्हापूरच्या एकूण डांबरीकरणाच्या लांबीपेक्षा कितीतरी जास्त डांबरीकरणाची लांबी ही सिंधुदुर्गात होती. ती किमया फक्त राणे साहेबांचीच होती. आणि त्यामुळे मला विरोधकांना सांगावंसं वाटतं की कधीतरी या जनतेच्या विकासाचे प्रश्न आपण सोडवले आहात का? विद्यमान आमदार हे 10 वर्ष आहेत, त्यातील 7.5 वर्ष ते सत्ताधारी म्हणून होते. त्यावेळी रोजगाराचे प्रश्न किती सुटले, कुडाळला अभिमान वाटावा असे कोणते प्रश्न मार्गी लावले, जे काही मार्गी लागले त्याबद्दल येथील जनता खरंच समाधानी आहे का, याचाही त्यांनी कधीतरी विचार करावा. जे कोण आज बोलतायत त्यांनी सुद्धा विचार करावा की यापूर्वी आपण जी काही विकासाची मजल मारली ती फक्त राणे साहेबांच्या नेतृत्वाखालीच मारली. आणि त्यामुळे भविष्यातील कुडाळ घडवायचा असेल
भविष्यात या भागातील बेरोजगारांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आज निलेश राणेंसारखं नेतृत्व आम्हाला आवश्यक आहे. अवघ्या 2.5 वर्षाच्या काळात महायुतीचे नेते, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत विकास पोचलेला आहे. अजितदादा यांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून सिंधुरत्न योजनेअंतर्गत कित्येक कोटी रुपये या भागातील लाभार्थ्यांसाठी दिलेले आहेत आणि त्याचा थेट लाभ महिला बचत गट असतील, बेरोजगार तरुण असतील यांना झालेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत गोरगरीब महिलांना मोठा आधार मिळालेला आहे. बेरोजगारांसाठी जी योजना आखली ज्यामुळे 10,000, 8,000, 6,000 त्यांना 6 महिन्यासाठी स्टायपेंड मिळणार आहे, पगार मिळणार आहे, त्या योजनेमध्ये कित्येक तरुण आज त्याचा लाभ घेत आहेत. या सगळ्या योजना या महायुतीला या ठिकाणी विजयी करणार आहेत आणि त्यामुळेच या ठिकाणी विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून राणे साहेब आणि निलेश साहेब यांना टार्गेट केलं जात आहे. मी सांगू इच्छितो, जेवढं तुम्ही टार्गेट कराल तेवढ्याच तडफेनं आम्ही सर्व पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, तेवढ्या द्वेषानं हा विजय जास्तीत जास्त मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. कारण या भागाचा विकास यापुढे आमदार म्हणून निलेशजी राणे केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आता वाढत आहे आणि ती आणखी वाढवण्यासाठी या पुढचा काळ आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि विरोधकांना विजयाच्या रूपाने त्यांचं उत्तर देऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.